हॅलो स्टुडंट्स, मागील व्हिडिओमध्ये आपण तुमच्या EVS पार्ट 2 मधील जो सेकंड नंबरचा लेसन आहे वर्क ऑफ द संत या लेसनला आपण सुरुवात केलेली होती आणि त्यामध्ये आपण महाराष्ट्राला संतांची लाभलेली परंपरा, त्यामध्ये वेगवेगळ्या संतांची नावं देखील आपण पाहिली. ह्या संतांनी आपल्या या समाजाला कोणती शिकवण दिली ती देखील आपण पाहिली. त्यामध्ये आपल्या या लेसनमध्ये आपल्याला एकूण 7 संतांची इन्फॉर्मेशन पाहिजे आहे. त्यातील श्री चक्रधर स्वामी आणि संत नामदेव या 2 महान संतांची इन्फॉर्मेशन देखील आपण पाहिलेली होती. त्यानंतर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्या बुकमधील जे 3 नंबरचे जे संत आपल्याला दिलेले आहेत, संत ज्ञानेश्वर यांच्याबद्दल इन्फॉर्मेशन आज आपण पाहणार आहोत. सर्वांकडे बुक आहे, बुक काढून पेज नंबर 4 वर संत ज्ञानेश्वरांबद्दल जी इन्फॉर्मेशन दिलेली आहे ती आज आपण पाहूया. सो लेट स्टार्ट. संत ज्ञानेश्वर. संत ज्ञानेश्वर's family belong to आपेगाव, निवृत्तीनाथ and सोपानदेव were his brothers. Muktabai was his sister. Bioted men of the time used to look upon these children because they were the offspring of sannyasi. It happened like this. Their father took sannyas and retired from worldly life. As a sannyasi, he left home, but later on, obeying the order of his guru, he returned home and started living with his wife. Their four children were born afterward. तर या पॅरेग्राफमध्ये आपण संत ज्ञानेश्वरांबद्दल इन्फॉर्मेशन पाहणार आहोत. संत ज्ञानेश्वर जे होते ते एक महान संत होते. त्यांनी या वारकरी संप्रदायाचा पाया रचला. संत ज्ञानेश्वर बिलॉंग्स टू आपेगाव. संत ज्ञानेश्वरांचं जे गाव होतं त्या गावाचं नाव होतं आपेगाव. निवृत्तीनाथ अँड सोपानदेव वेअर हिज ब्रदर्स. त्यांना 2 भाऊ होते, निवृत्तीनाथ आणि सोपानदेव. निवृत्तीनाथ हे त्यांच्यापेक्षा मोठे होते, तर सोपानदेव हे त्यांच्यापेक्षा लहान होते. मुक्ताबाई वॉज हिज सिस्टर. एक छोटी बहीण देखील होती जिचं नाव होतं मुक्ताबाई. बिगॉटेड मेन ऑफ दिस टाईम. त्यावेळेसचे जे बिगॉटेड मीन्स संकुचित वृत्तीची, कमी विचार करणारी किंवा धर्माचा नको तितका उपयोग करून आपल्या फायद्यासाठी उपयोग करून घेणारी जी लोक असतात त्यांना धर्मोपदेशक असं देखील म्हणतात. अशी ही संकुचित जी वृत्तीची जी लोकं होती ते यूज टू लुक डाऊन अपॉन दिस चिल्ड्रन. ते नेहमी काय करायचे, ह्या मुलांना लुक डाऊन, नेहमी पायाजवळ पाहायचे. त्यांना कधीही समाजामध्ये मिसळून दिले नाही, कधीही त्यांना चांगली वागणूक दिली नाही, त्यांच्यावर नेहमी अन्याय अत्याचार करत राहिले, त्यांना नेहमी वाईट बोलत राहिले. अशा प्रकारे हे बिगॉटेड मेन जे होते त्यावेळेचे जे संकुचित वृत्तीची जी लोकं होती, धर्माचा चुकीच्या पद्धतीने वापर करणारी जी लोकं होती ती ह्या मुलांचा नेहमी छळ करायची. का करायची? बिकॉज दे वेअर द ऑफस्प्रिंग ऑफ संन्यासी. कारण ती एका संन्यासाची, संन्यासी म्हणजे तपस्वी माणूस की ज्याने सर्व काही घरादाराचा त्याग केलेला आहे आणि त्यांनी ही सगळं जी आपली लाईफ आपण जगतो ही लाईफ सगळं सोडून तो निघून गेलेला आहे, की ज्याला आता संसारामध्ये मुलाबाळांमध्ये कोणत्याही प्रकारचा इंटरेस्ट राहिलेला नाही आहे. अशा व्यक्तींना म्हणतात संन्यासी. आणि अशा या संन्यासांची ही ऑफस्प्रिंग म्हणजे मुलं होती. आणि संन्यासाची मुलं असल्यामुळे लोक त्यांना नेहमी काय करायची, त्यांचा छळ करायची, त्यांना वाईट बोलायची. इट हॅपन लाईक दिस. तर असं झालं होतं. देअर फादर टूक संन्यास. त्यांचे जे वडील होते त्यांच्या वडिलांचं नाव विठ्ठलपंत. त्यांच्या वडिलांनी संन्यास घेतलेला होता.
संन्यास म्हणजे त्यांनी सगळ्या घरादाराचा त्याग करून ते दूरवर जंगलामध्ये निघून गेलेले होते. बट रिटायर्ड फ्रॉम वर्ल्डली लाईफ. रिटायर्ड म्हणजे त्यांच्या या जगापासून त्यांनी रिटायरमेंट घेतलेली होती. रिटायर म्हणजे ते निघून गेलेले होते, निवृत्त झालेले होते. त्यांना या संसारामध्ये काही एक आता लक्ष द्यायचं नव्हतं, इंटरेस्ट राहिलेला नव्हता. मुलं बाळं ह्या गोष्टींशी त्यांना आता काही एक संबंध राहिलेला नव्हता. अशा व्यक्तींना म्हणतात संन्यासी. अशाच प्रकारे त्यांच्या वडिलांनी देखील, विठ्ठल पंतांनी देखील संन्यास घेतलेला होता आणि संन्यास घेऊन ते दूरवर या जगापासून निघून गेलेले होते ॲज अ संन्यासी. आणि एकदा संन्यास घेतल्यानंतर व्यक्ती पुन्हा आपल्या संसारामध्ये येऊ शकत नाही. एकदा कोण निघून गेला का त्यांनी पुन्हा मागे वळून पाहायचं नसतं. पण ही लेफ्ट होम. संन्यास घेतल्यानंतर त्यांनी काय केलं, घरदार सोडून ते निघून गेले. बट लॅटर ऑन, पण पुढे काही दिवसानंतर मात्र ही रिटर्न होम. ते पुन्हा आपल्या घरी आले अँड स्टार्टिंग लिव्हिंग विथ हिज वाईफ. आणि ते आपल्या बायकोबरोबर पुन्हा एकत्र घरामध्ये राहू लागले. संन्यास घेतल्यानंतर पुन्हा आपल्या बायकोसोबत राहायला येणं म्हणजे त्यावेळेसची अतिशय चुकीची गोष्ट मानली जायची. देअर 4 चिल्ड्रन वेअर बॉर्न आफ्टरवर्ड्स. आणि संन्यास घेऊन परत आल्यानंतर त्यांना, ह्या विठ्ठलपंतांना ही 4 मुलं झाली. निवृत्तीनाथ, सोपानदेव, संत ज्ञानेश्वर आणि संत मुक्ताबाई. एका संन्यासाची मुलं ही एक व्यक्ती अशी आहे की जी घरदार सोडून निघून गेलेली आहे, पण पुन्हा एकदा ती आपल्या गुरुजींच्या आज्ञा मानून ही व्यक्ती पुन्हा आपल्या संसारामध्ये येते, आपल्या बायकोसोबत राहते आणि पुन्हा त्या व्यक्तीला 4 मुलं होतात. ही गोष्ट त्यावेळेसच्या लोकांना मान्य होण्यासारखी नव्हती आणि ह्याचाच त्रास ह्या लहान छोट्या छोट्या मुलांना होत होता. ह्या मुलांना तेव्हाची लोक संन्यासाची मुलं म्हणून चिडवायची. रस्त्याने जाताना येताना संन्यासाचं पोर आलं म्हणून त्यांना मोठ्याने त्यांना ओरडायची, त्यांनावर अन्याय अत्याचार करायची, त्यांचा छळ करायची. अशा प्रकारे संत ज्ञानेश्वर आणि त्यांचे भाऊ बहीण आपेगाव या ठिकाणी राहत होते. द नॅरो माइंडेड रिलिजियस लीडर डिड नॉट थिंक इट राईट दॅट अ संन्यासी शुड हॅव चिल्ड्रन्स. त्यावेळेसच्या नॅरो माइंडेड लोकांना, संकुचित वृत्तीच्या लोकांना, धर्माचा चुकीचा वापर करणाऱ्या लोकांना एका संन्यासाने किंवा संन्यास घेतलेल्या एका व्यक्तीने परत यायचं आणि परत आल्यानंतर आपल्या मुलाबाळांसोबत, बायकोसोबत गावामध्ये राहायचं हे त्यावेळेच्या लोकांना मान्य नव्हतं. पीपल परसिक्युटेड दिस चिल्ड्रन. लोकांनी ह्या मुलांना काय केलं, परसिक्युटेड मीन्स छळ मांडला ह्या मुलांचा. अँड बॅनिश देम फ्रॉम देअर कम्युनिटी. आणि त्या मुलांवर अन्याय अत्याचार करून, छळ करून ह्या मुलांना समाजामधून, कम्युनिटी समाजामधून बॅनिश म्हणजे हद्दपार केलं, समाजातून हुसकून लावलं, गावातून त्यांना हुसकून दिलं. का तर फक्त ती कुणाची मुलं होती, संन्यासाची मुलं होती म्हणून. संन्यास म्हणजे सर्व घरादाराचा त्याग करायचा, घरदार सोडून दूरवर निघून जायचं, याला संन्यास म्हणतात. आणि संन्यास घेतल्यानंतर परत येणं हे चुकीचं होतं. पण विठ्ठल पंत जे आहे, ज्ञानेश्वरांचे वडील, हे संन्यास घेऊन सुद्धा परत आले. त्यानंतर त्यांना 4 मुलं झाली आणि ही 4 मुलं संन्यासाची मुलं आहेत म्हणून त्यावेळेचे लोक त्यांचा छळ करायचे. आणि अशाच एक छळ करत असतानाच तेथील काही लोकांनी ह्या मुलांना आपल्या या समाजातून, गावातून बॅनिश म्हणजे हुसकून दिलं, हद्दपार केलं. वन्स ज्ञानेश्वर वेंट राउंड द टाउन बेगिंग फॉर आर्म्स. एके दिवशी ज्ञानेश्वर महाराज गावामध्ये बेगिंग म्हणजे भीक मागणे किंवा भिक्षा मागण्यासाठी फिरत होते, राऊंड मारत होते. कुणी काही दान करतंय का, कुणी काही मला खायला अन्न पाणी देते का म्हणून ते काय करत होते, दारोदारी जाऊन भिक्षा मागत होते. बट नो वन वुड गिव्ह हिम एनी आर्म्स. पण कुणीही त्यांच्या पदरामध्ये किंवा त्यांना कोणत्याही प्रकारचं त्यांच्या झोळीमध्ये आर्म्स म्हणजे दान टाकलं नाही. कुणी कोणत्या प्रकारची वस्तू त्यांना भिक्षा म्हणून दिली नाही. ही हॅड टू लिसन टू अब्युसिव्ह लँग्वेज इन्स्टेड. पण रस्त्याने चालत असताना मात्र जेव्हा रस्त्याने चालायचे तेव्हा लोक त्यांना काय करायचे, अब्युसिव्ह म्हणजे अन्यायकारक असे शब्द त्यांच्या कानावर पडले. कोणतरी त्यांना खूप वाईट बोलत होतं, त्यांची निंदा करत होतं, असे शब्द त्यांच्या कानावर पडले. यंग
यंग ज्ञानेश्वर वॉज डीपली पेन्ड बाय दिस इन्सिडेंट. रस्त्याने चालत असताना लोक आपल्याकडे बघून वाईट वाईट बोलत आहेत हे पाहिल्यानंतर मात्र ज्ञानेश्वरांना खूप दुःख झालं, दुःख झालं ह्या इन्सिडेंटमुळे. ही एंटर हिज हट. ते पटकन तात्काळ घरी आले, त्यांच्या झोपडीजवळ आले आणि झोपडीमध्ये जाऊन ते बसले. अँड लॉक द डोअर फ्रॉम इनसाइड. घरामध्ये गेल्यानंतर, त्या झोपडीमध्ये गेल्यानंतर झोपडीचा दरवाजा त्यांनी आतमधून बंद करून घेतला. टू ग्रीव ओव्हर हिज लॉट. त्यांना खूप दुःख झालेलं होतं, खूप शोक झालेला होता. ग्रीव मी शोक. खूप दुःख त्यांच्या मनामध्ये होतं की लोक मला काय करत आहे, खूप वाईट वाईट बोलत आले. या गोष्टीचं त्यांना खूप दुःख झालं. त्यांनी झोपडीमध्ये गेले आणि झोपडीचा दरवाजा आतमधून बंद करून घेतला. तेवढ्यात मुक्ताबाई केम. त्या ठिकाणी त्यांची छोटी बहीण मुक्ताबाई आली. अँड नॉक ॲट द डोअर. आणि दरवाजावर नॉक करू लागली. शी सेड. ती म्हणाली, ओपन द डोअर ज्ञानेश्वरा. ज्ञानेश्वरा, माझ्या भावा दरवाजा उघड. एक त्याच्यातली पंक्ती देखील आहे, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा. ताटी म्हणजे झोपडीचा दरवाजा. झोपडीचा दरवाजा उघडा ज्ञानेश्वरा. हाऊ कॅन वी रिमेन ड्रॉन इन अवर ओन सॉरो. तुम्ही का बरं इतके स्वतःच्या दुःखामध्ये बुडून गेलेले आहात? कशाचं तुम्हाला एवढं दुःख झालेलं आहे? हू विल देन लुक टू द वेलफेअर ऑफ द वर्ल्ड. तुम्ही जर असं स्वतःचं दुःखामध्ये बुडून गेले, स्वतःला जर झोपडीमध्ये कोंडून घेतलं, तर ह्या जगाच्या वेलफेअरसाठी, ह्या जगाच्या कल्याणासाठी कोण बरं लक्ष देईल? आपल्यालाच काय करायचं आहे? जगाचं कल्याण करायचं आहे. ह्या जगातल्या नॅरो माइंडेड लोकांच्या तुम्ही नादी लागू नका. त्यांच्या बोलण्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. त्यांनी जे काही तुम्हाला बोललं आहे त्याचं दुःख करत बसू नका. दरवाजा उघडा ज्ञानेश्वरा, बाहेर या आणि ह्या जगाच्या कल्याणासाठी काम करायला सुरुवात करा. दिस वर्ड ऑफ हिज सिस्टर गेव न्यू होप टू ज्ञानेश्वर. छोट्या बहिणीचे हे शब्द ऐकल्यामुळे ज्ञानेश्वरांच्या मनामध्ये एक नव्याच प्रकारची होप, आशा निर्माण झाली. ही फॉरगेट हिज पर्सनल सॉरो. ते त्यांचं स्वतःचं सगळं दुःख विसरून गेले. अँड स्टार्टेड हिज वर्क. आणि त्यांच्या कामाला लागले. एव्हरीवेअर द पुअर अँड बॅकवर्ड पीपल वेअर बीइंग ऑप्रेस्ड इन द नेम ऑफ रिलिजन. त्यावेळेस सगळीकडे गरीब आणि बॅकवर्ड म्हणजे खालच्या जातीतल्या लोकांना लोक काय करत होते? दडपशाही करायचे त्यांच्यावर. धर्माच्या नावाखाली त्यांच्यावर अन्याय अत्याचार करायचे, त्यांचा छळ करायचे. ज्ञानेश्वर वेंट अमंग द पीपल. ज्ञानेश्वर ह्या लोकांच्या विरुद्ध उभे राहिले. अँड थॉट देम टू हॅव फेथ इन गॉड. आणि सगळ्या लोकांना सांगितलं की हे बघा लोकांनो, देवावर विश्वास ठेवा. टू हॅव फेथ इन गॉड. गॉड मीन्स देव. देवावर काय करा? तुम्ही विश्वास ठेवा. ह्या लोकांच्या तुम्ही नादी लागू नका. हे बोलणारे लोक आहे, हे आपल्याला बोलतच राहतील. मग हे बोलले म्हणून दुःख करत बसू नका. जगाच्या कल्याणासाठी तुम्ही काहीतरी करायला सुरुवात करा. गिव इक्वल ट्रीटमेंट टू ऑल. सगळ्यांना इक्वल ट्रीटमेंट द्या. सगळ्यांना समान वागणूक द्या. हेल्प दोज इन ट्रबल. जे कोणी त्रासात आहे, ज्यांना काही त्रास होत आहे, त्यांना मदत करा. अँड अलाय देअर मिझरी. आणि त्याचं दुःख कमी करण्यासाठी प्रयत्न करा. दिस वॉज द गेस्ट ऑफ हिज ॲडवाईस टू द पीपल. त्यांचे हे जे शब्द होते ते लोकांसाठी एक प्रकारचे ॲडवाईस झाले. त्यांनी लोकांना अशा प्रकारे ॲडवाईस द्यायला सुरुवात केली, सल्ला द्यायला सुरुवात केली. ज्ञानेश्वर वर्ड्स आर हर्ड इन एव्हरी नूक अँड कॉर्नर ऑफ द महाराष्ट्र फॉर द लास्ट 700 इयर्स. मागील 7 वर्षापासून किंवा 7 वर्ष लागोपाठ ज्ञानेश्वरांचे हे शब्द महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरत होते. प्रत्येक व्यक्तीपर्यंत ज्ञानेश्वरांचे हे शब्द पोहोचत होते. इन दोज डेज ऑल रिलिजियस टीचिंग वॉज कन्फाईन्ड टू संस्कृत बुक्स. त्यावेळेसच्या लोकांमध्ये किंवा त्यावेळेसची जी धार्मिक ग्रंथ होते किंवा जी पुस्तकं लिहिली गेली धर्मावर आधारित, ती सगळी पुस्तकं ही फक्त संस्कृत भाषेमध्ये लिहिलेली असायची. द लँग्वेज ऑफ ऑर्डिनरी पीपल इन एव्हरीडे यूज वॉज मराठी. पण त्यावेळेच्या लोकांची जी सामान्य लोकांची जी भाषा होती ती मराठी होती. सामान्य लोकांना ही धर्माची संस्कृत भाषेतून लिहिलेली पुस्तकं वाचल्यानंतर त्यातील काहीही समजत नव्हतं. सो ज्ञानेश्वर रोट हिज आउटस्टँडिंग बुक. म्हणून ज्ञानेश्वरांनी सर्व समाजाच्या कल्याणासाठी एक सुंदर असा आउटस्टँडिंग असा ग्रंथ लिहिला की ज्या ग्रंथाचं नाव होतं ज्ञानेश्वरी. आणि हा ग्रंथ त्यांनी मराठी या भाषेमध्ये लिहिला. ही डज ओपन वाईड फॉर हिज
people the door of knowledge, where he preached the ideal of brotherhood among all men at every व्हेरी अर्ली एज. अशा प्रकारे त्यांनी या पुस्तकामधून लोकांपर्यंत ज्ञान पोचवलं. वेअर ही प्रीच द आयडियल ब्रदरहूड अमंग ऑल मेन, लोकांमध्ये बंधुभावाची भावना जागृत केली ॲट अ व्हेरी अर्ली एज, आणि खूपच लवकर, अगदी लहान असतानाच. ॲट आळंदी नियर पुणे या ठिकाणी जवळच आळंदी या ठिकाणी त्यांनी ज्ञानेश्वर टूक समाधी, ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतली. दॅट इज पुट हिमसेल्फ इन अ ट्रान्स फ्रॉम विच ही नेवर कम आउट. एका ट्रान्स म्हणजे एका अशा स्थितीमध्ये ते जाऊन पोचले, समाधीस्थ झाले, आणि समाधीस्थ झाल्यानंतर ते कधीही पुन्हा त्या ठिकाणावरून बाहेर आले नाही. इवन टुडे ऑन द 11th day ऑफ आषाढ अँड कार्तिकी, अजूनही आपण आषाढी आणि कार्तिकी एकादशीच्या दिवशी, 11th day मीन्स एकादशीच्या दिवशी, लाख्स ऑफ पिलग्रिम्स, हजारो लाखो वारकरी आळंदी आणि पंढरपूर या ठिकाणी भक्तिभावाने संत ज्ञानेश्वरांचं दर्शन करण्यासाठी जातात. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या लेसनमधील जे संत आहे, संत ज्ञानेश्वर यांची इन्फॉर्मेशन आज आपण या ठिकाणी पाहिली आहे. मी पुन्हा एकदा थोडक्यामध्ये संत ज्ञानेश्वरांबद्दल या ठिकाणी माहिती तुम्हाला सांगत आहे की संत ज्ञानेश्वरांचा जन्म हा आपेगाव या ठिकाणी झाला. त्यांना 2 भाऊ आणि 1 बहीण असा त्यांचा कुटुंब परिवार होता. 2 भाऊ म्हणजे मोठे थोरले बंधू निवृत्तीनाथ, लहान सोपानदेव, आणि त्यांची एक छोटी बहीण मुक्ताबाई. त्यावेळेस ही जी मुलं होती, ही संन्यासाची मुलं होती. ती यांच्या वडील विठ्ठलपंतांनी संन्यास घेतलेला होता. परंतु संन्यास घेतल्यानंतर मात्र पुन्हा ते प्रपंचाला लागले, आणि लोक त्यांना संन्यासाची मुलं म्हणून त्यांचा छळ करायची. आणि ह्या छळाला कंटाळून एके दिवशी भिक्षा मागत असतानाच लोक त्यांना वाईट बोलले, म्हणून ज्ञानेश्वरांना खूप दुःख झालं. ज्ञानेश्वरांनी स्वतःला झोपडीमध्ये कोंडून घेतलं. छोटी बहीण त्या ठिकाणी आली. तिने ज्ञानेश्वरांना समजून सांगितलं की आपलं दुःख किती वेळ तुम्ही असं जपून ठेवणार आहात, आपलं दुःख सोडून द्या, जगाच्या कल्याणासाठी कामाला लागा. छोट्या बहिणीचे हे शब्द कानावर पडताच ज्ञानेश्वरांना एक वेगळीच आशा आली. ज्ञानेश्वर जगाच्या कल्याणाच्या कामाला लागले. त्यांनी सर्व लोकांमध्ये इक्वॅलिटीचा संदेश दिला, बंधुभावाचा संदेश दिला. जे कोणी त्रासलेले असेल त्यांना मदत करा, देवावर विश्वास ठेवा, असं त्यांना सांगितलं. त्याचप्रकारे त्यांनी सर्वसामान्यांना समजावं म्हणून मराठी भाषेतून एक महान ग्रंथ लिहिला की ज्या ग्रंथाचं नाव होतं ज्ञानेश्वरी. आणि अतिशय लहान वयामध्येच आळंदी या ठिकाणी संत ज्ञानेश्वरांनी समाधी घेतली. अजूनही आपण सर्वजण आषाढी आणि कार्तिकी एकादशीला आळंदी आणि पंढरपूर या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी सोहळ्याला, पालखी सोहळ्याला पाया पडण्यासाठी त्या ठिकाणी जातो. अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संत ज्ञानेश्वरांबद्दल इन्फॉर्मेशन पाहिलेली आहे. या पार्टमधले काही थोडेसे हार्डवर्ड्स आपण लगेचच पाहणार आहोत. बिगॉटेड संकुचित वृत्तीचा, ऑफस्प्रिंग अपत्य मुलं, संन्यासी रिटायर्ड निवृत्त, ओबेईंग आज्ञापालन, नॅरो माइंडेड संकुचित, परसिक्युटेड छळ, बॅनिश्ड हद्दपार करणे, कम्युनिटी समाज, बेगिंग भिक्षा मागणे, अब्युसिव्ह अपमानित होणे, पेन दुःख होणे, ग्रीव दुःख, ड्रॉन बुडाले, वेलफेअर कल्याण, ट्रबल त्रास, अलाय सहयोगी, नूक कोपरा, ट्रान्स समाधी, पिलग्रिम्स वारकरी, डिव्होशन भक्ती. तर अशा प्रकारे आज आपण फक्त एकाच संतांची इन्फॉर्मेशन पाहिलेली आहे. होमवर्क म्हणून तुम्ही हे सगळे सगळे जे डिफिकल्ट वर्ड्स आहेत ते नोटबुकमध्ये लिहून काढायचे आहे. बाकीच्या राहिलेल्या संतांची इन्फॉर्मेशन आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत घरी राहा आणि स्टडी करा. ओके, थँक्यू, बाय.